रसिक हो, तो आविष्कार म्हणजे दहीहंडीचा आविष्कार, पण बराच वेळ झाल्यामुळे तो आविष्कार आम्ही इथे सादर करीत नाही आहोत. पण अजून असा एक सण आहे, या सणामध्ये कृष्णाचं असंच एक रूप पूजलं जातं. तो सण म्हणजे होळीचा सण. द्वापार युगामध्ये कृष्णाला मारायला द्वारका नावाची राक्षसीण आलेली होती, पण प्रत्यक्षात ती आली आणि घडलं मात्र वेगळंच. तिनं कृष्णाला मारण्याच्या ऐवजी कृष्णानंच तिला अग्नीला अर्पण केलं, आणि म्हणूनच या दिवसाला होळी पौर्णिमा असं म्हणतात. याला हुताशनी पौर्णिमा असं सुद्धा म्हणतात. असं म्हणतात की या दिवसापासून थंडी पळते आणि उन्हाळ्याला सुरुवात होते. आपल्याकडे बोंबा मारायची पद्धत आहे ती सुद्धा याच रात्री, आणि यानंतर आपल्याकडे सुरू होतो तो आपला शिमगा. गोव्यातला कार्निवल तर जगप्रसिद्ध आहे, पण गोव्यातला शिमगा आणि आमच्या कोकणातला म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरी इथला शिमगा सुद्धा इतकाच प्रसिद्ध आहे. अजूनही चाकरमानी या शिमग्यासाठी कोकणात येतात, आणि या शिमग्यामध्ये तुमच्या नजीकच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवणी भाषेत काय म्हणतात? आयनाच्या बायना घेतल्या वाचून जाईना शबय शबय शबय. आणि आम्ही सुद्धा तुमच्या टाळ्यांची शबय मागतोय, ती राधा कृष्ण आणि त्यांच्या बरोबरच्या विविध सोंगांच्या रूपातून. यमुनेच्या तीरी बाई दुपारी काल ग, दुपारी काल ग, दुपारी काल ग. नाचवणी केले बाई जीवाचे हाल ग, जीवाचे हाल ग, जीवाचे हाल ग. यमुनेच्या तीरी बाई दुपारी काल ग, नाचवणी केले बाई जीवाचे हाल ग. गेल्या नजरा खेळुनी, गेल्या नजरा खेळुनी, श्रीकृष्णाने नाच केला पायी घुंगूर बांधुनी. राधा गवळणी गवळणी आयनाच्या बायना घेतले वेगळं जायना शबाई शबाई शबाई. श्रीकृष्णाने नाच केला शबाई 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 शबाई. आपली भूमी ही शक्ती, संस्कृती आणि भक्ती यांचं प्रतीक. आपली भूमी ही साधू संतांची भूमी. याच भूमीने आपल्याला साधू संत दिले, संतांची मांदी आळी दिली. कारण का? या संतांचं परब्रह्म असलेलं पंढरपूरचा पांडुरंग या भक्तांच्या भेटीसाठी युगे 28 कटेवरी कर ठेवून विटेवर उभा आहे. तो याच साधू संतांच्या मांदी आळीमुळे. जसं आपल्याला परमेश्वर हवा तसं परमेश्वराला सुद्धा भक्त हवे, आणि तेव्हापासून हा भक्तीचा महिमा आपण मराठी बांधव अनुभवत आहोत. राष्ट्रीय एकात्मतेचा थोर वारसा असलेली ही संतांची मांदी आळी अजूनही कित्येक वर्ष आषाढी कार्तिकी माघीला
आपल्या परब्रह्माच्या भेटीला जात आहेत. नाच, गायन, कीर्तन, अभंग याचं गायन वादन करीत रिंगणं दरवर्षी मोठी मोठी होत आहेत. आणि ही भागवताची पताका घेऊन ही वारकऱ्यांची दिंडी पंढरीला चाललेली आहे. सर्व साधू संत यामध्ये आहेत आणि यांच्या सोबतच आहेत आधुनिक काळातील संत संत श्रेष्ठ परमपूज्य साईनाथ महाराज. सबका मालिक एक आहे. धर्म, जात, भेद असे भेदाभेद करू नका. भाषेमुळे आणि धर्मामुळे एकमेकापासून तोडू नका. तुम्ही सगळेजण एकाच परमेश्वराचे लेकर आहात. सगळे परमेश्वर एकच आहेत असा मंत्र देणारे साईनाथ या दिंडीतून इथे येत आहेत. असं म्हणतात की साईनाथांच्या रूपानं प्रत्येकाला आपापल्या आराध्य दैवताचं दर्शन घडतं. बघूया आज तुम्हा गुमंतवासियांना कुठल्या परमेश्वराचं दर्शन साईनाथांमध्ये घडतंय. तुमच्या टाळ्यांच्या गजरात येत आहे आमच्या कार्यक्रमातील शेवटचा कार्यक्रम असलेली साईनाथांची दिंडी. कुंडली कवरदा हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. ओ दिंडी चालली चालली, दिंडी चालली चालली, दिंडी चालली चालली, दिंडी चालली चालली, दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला, विठ्ठलाच्या दर्शनाला. भूमे गजर हरिनामाचा, भूमे गजर हरिनामाचा, भूमे गजर हरिनामाचा. भक्त नामात दंगला, भक्त नामात दंगला. दिंडी चालली चालली, दिंडी चालली चालली, दिंडी चालली. टाळ मृदुंगी नाद दुमदुमला, दुमदुमला. टाळ मृदुंगी नाद दुमदुमला, दुमदुमला. विठ्ठला विठ्ठला जय विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला जय जय विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला जय जय विठ्ठला. टाळ मृदुंगी नाद दुमदुमला, दुमदुमला. टाळ मृदुंगी नाद दुमदुमला, दुमदुमला. विठ्ठला विठ्ठला जय जय विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला जय जय
साई प्रेम करना साई प्रेम करना याची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा तुझा विसरण व्हावा तुझ गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी न लगे मुक्ती धन संपदा न लगे मुक्ती धन संपदा संत संग येई सदा संत संग येई सदा संत संग येई सदा म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी सुखे घालावे आम्हासी त्याची दान देगा देवा तुझा विसरण तुझा विसरण संगीत पूजा अर्चना संगीत ही उपासना संगीत पूजा अर्चना संगीत ही उपासना संगीत पूजा अर्चना संगीत ही उपासना संगीत एक साधना संगीत एक साधना संगीत ही आराधना स्वर महिमा घोर गाथ स्वर महिमा घोर गाथ आम्ही गातो त्याचे बळसाद साईचा झाला प्रसाद आम्ही गातो त्याचे बळसाद बाबाचा झाला प्रसाद आम्ही गातो त्याचे बळसाद जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय परब्रह्म अनंत